नमस्कार, मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ओला चवला. चला मग आपण त्याची कृती आणि साहित्य बघू. हॅलो, नमस्कार, मालवण कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ओला जवला आणि त्यासाठी लागणारं साहित्य हा ओला जवला, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची, पुदिना आणि फोडणीसाठी कढीपत्ता. चला मग आता आपण कृती बघू. आपण आता कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालूया. कांदा घालतोय. कांदा थोडा आपण चांगला परतून घेऊया. हा बघा, भाजून घेतला चांगला. त्यामध्ये आता टोमॅटो टाकूया. टोमॅटो चांगले परतून घेऊया. आता त्यामध्ये 2 चमचे मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, आला लसूणची पेस्ट आता घालून आपण चांगले ढवळून घेऊया. मीठ, हे चांगलं परतून घेऊया. आता परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये आता आपण हे जवला घालूया. आता आता परतून घेऊया. जवला आपण परतून घेतलेला आहे. आता आपण त्याला वाफेवर थोडं शिजायला ठेवूया. 10-1 मिनटं आपण वाफेवर शिजवायला ठेवायचं. हा बघा, आपला जवला झालेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. आपण त्याला आता कोथिंबीरने सजवूया. आपला ओला जवला तयार झालेला आहे. ही रेसिपी जर आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग खायला या. आजचा आपला मेनू: सुकं मटण मसाला, मोदकाची मच्छी कढी, ओला जवला, चपात्या, भात. चला मग खायला या.